कोरोना चाचणी करणारा मास्तर आपण पाहिला, पण आता मुंबईच्या नासरी मोंजी विद्यापीठाच्या सुनंदन दिवाटिया स्कूल ऑफ सायन्सनं एका नव्या मास्कचं इन्व्हेन्शन केलंय. या मास्कमुळे कोरोनाचा व्हायरस नष्ट होईल असा दावा त्यांनी केलाय. नेमका कसा ह्या मास्क पाहूयात. TP100 असं नाव या मास्कला देण्यात आलंय. टीपी म्हणजे टोटल प्रोटेक्शन. मागील 8 महिन्यांपासून अशा प्रकारच्या मास्कच्या संशोधनावर नर्सी मोंजी विद्यापीठाचे सुनंदन दिवटिया स्कूल ऑफ सायन्सचे डीन डॉक्टर नितीन देसाई आणि प्राध्यापक डॉक्टर वृषाली जोशी मास्क निर्मितीचं काम करतायत. सध्या हा मास्क पूर्ण झाला असून त्याचे 2 पेटंटसुद्धा मिळाल्याचं डॉक्टर नितीन देसाई सांगतात. या मास्कची निर्मिती स्वतः नर्सी मोंजी विद्यापीठ करणार आहे. मार्केटिंग विभागामार्फत या मास्कची किंमत ठरवली जाणार आहे आणि याची किंमत 800 ते 1000 रुपयांपर्यंत असणार असल्याचं डॉक्टर नितीन देसाई सांगतात. आणि या मास्कची वॉरंटी ही तब्बल 1 वर्षाची असल्याचं ते सांगतात. हा मास्क 2 लेअरमध्ये आहे आणि या मास्कच्या आत कॉपरची एक जाळी आहे आणि ती जाळी बॅटरीसोबत जोडली जाते. या जाळीला कॉपर फिल्टर असं म्हणतात. सामान्य मास्क एअर फिल्टर तयार करतं, मात्र विषाणू नष्ट करू शकत नाही. TP100 या मास्कमध्ये घड्याळाचं सेल असलेलं एक सॉकेट आहे. ते सॉकेट कॉपरच्या जाळीला जोडलं गेलंय. सॉकेटचं बटन दाबताच त्यातून 3 व्होल्टचा करंट सप्लाय होतो. त्यामुळे जर मास्कवर एखादा विषाणू आला तर तो तात्काळ करंटमुळे न्यूट्रल म्हणजेच नष्ट होतो. त्यामुळे पूर्णपणे आपल्याला प्रोटेक्शन मिळतं. आम्ही आमच्या कॉलेजमध्ये विद्यार्थ्यांच्या मदतीने विचार केला की आपण फिजिकली याला कसं आपण मारू शकतो. तर एक कॉपर जे मेश आहे, कॉपर किंवा अनेक मेटल आम्ही ट्राय केले, वेगवेगळे करंट्स व्होल्टेजेस ट्राय केले आणि त्यातून आम्ही हे 2 पेटंट्स याच्यामध्ये मिळालेले आहेत त्या प्रॉडक्टसाठी आणि ही टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे. तर याच्यामध्ये कॉपर मेश असल्यामुळे आणि इलेक्ट्रिक चार्ज असल्यामुळे त्या ठिकाणी बॅक्टेरियल व्हायरस किंवा बुरशीचे फंगस जे स्पोर्स याच्यावरती टिकत नाहीत, ते मरतात किंवा ते न्यूट्रलाइज होतात असं आम्ही म्हणतो. सामान्य मास्क आपण वॉश करून पुन्हा वापरू शकतो. तसंच यूज अँड थ्रो वाले मास्क आपण वापरून फेकून दिल्यास बायोगार्बेजची निर्मिती मोठ्या प्रमाणावर होते. मात्र हा मास्क कॉपर फिल्टर काढून वॉश करू शकतो. तसंच 3 व्होल्टचा सप्लाय दिल्यामुळे शरीराला इजा होणार नसल्याचं देखील नितीन देसाई यांनी सांगितलंय. त्यामुळे हा मास्क पूर्णतः सुरक्षित असल्याचं सांगण्यात आलंय. टेक तंत्रामध्ये वेळ झाले की छोट्याशा ब्रेकची. ब्रेक नंतर अजिंक्यासोबत पाहूयात फ्लाइंग कार बाबत.